आज आपण बनवणार आहोत मासवडी आणि मासवड्याची आमटी। त्याच्यासाठी साहित्य हे मासवडीचं साहित्य कांदा, तीळ, सफेद तीळ, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, हा कढीपत्ता आहे आणि सुकं खोबरं, वाटणाचं साहित्य कांदा, सुकं खोबरं, लसूण, लवंगा घेतल्या 4, आलं, मिरच्या आणि चण्याचं पीठ। हे मासवडीसाठी साहित्य लागणार आहे। मसाला भाजून घेऊ। तवा तापाय ठेवलाय। पहिले तेल टाकू। तीळ भाजून झाले, काढून घेऊ। सुकं खोबरं टाकू। खोबरं भाजून घेऊ। सुकं खोबरं भाजले, काढून घेऊ। लसूण टाकू। लसूण भाजून झालाय, काढून घेऊ। कांदा टाकू। कांदा भाजून घेऊ। थोडं तेल टाकू। कांदा भाजून झाला, काढून घेऊ। मसाल्यासाठी खोबरं भाजून घेऊ। सुकं खोबरं आहे। आमटीच्या मसाल्यासाठी खोबरं भाजून घेऊ। खोबरं काढू। खोबरं काढू। कांदा, लसूण, अद्रक, मासवडीची भाजणी तयार आहे। वाटून घेऊ। पहिले खोबरं वाटू। बारीक नाही करायचं, जरा आबड जबड वाटायचं। काय म्हणते झालं बारीक करून।
बारीक करून झालाय. आमटीचा मसाला वाटून झालाय. मासवडीचं पीठ हाटून घेऊ. कढई टाकाय ठेवली. तेल टाकू. उकळी येतपर्यंत मासवडीच्या ह्याच्यात मिरची टाकू. त्यामध्ये मिरची टाकू. मिरची पावडर, कोथिंबीर, एकजीव करून घेऊ. मासवडीचं सारण रेडी आहे. बेसन पीठ टाकायचं. आता उकळले. करून घेऊ. त्याचे गोळे होऊन नाही द्यायचे. चांगलं एक मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकू. पिठाला चांगलं शिजून द्यायचं. त्या मासवड्या बनवायला सुरुवात करू. पहिलं पाणी टाकायचं. पाणी चोखून लावून घ्यायचं. मी चिटकत नाही. मीठ टाकायचं.
खोबरं टाकूया, चिटकून घ्यायचं असं. काढून घेऊ. मासवड्या करून घेऊ आता. मासवडीच्या आमटीसाठी त्याच भांड्यात पाणी उकळायला ठेवू. मासवडी रेडी आहे. मासवड्या कापून घेऊ. टोप गरम करायला ठेवू. आमटी करू. तेल टाकू. तीन पळ्या तेल टाकू. वाटलेला मसाला टाकू. मसाल्याचं भांड धुवून टाकू. मसाला टाकू. काश्मीरी मिरची पावडर, हिंग पावडर, गरम मसाला, गोडा मसाला, धना पावडर, किचन किंग मसाला, गरम पाणी टाकू.